श्री गणेशाय नमः. ओम श्री व्यास रघुपतये नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः. सर्व बांधवांक नमस्कार. हांव अनुपमा शणै. आज आमी भगवद्गीतेचे 107, 108, 109 श्लोकाचे म्हळ्यार 3rd अध्यायाचे 9th, 10th आणि 11th श्लोकाचे अर्थ आणि विवरण ऐकूया. फर्स्ट 9th श्लोक. यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्म बन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसंगः समाचर. खंयचेय कर्म यज्ञाच्या भावनेन म्हळ्यार पवित्र मनान त्यागाचे भावनेन निस्वार्थ बुद्धीन केले म्हूण जाल्यार मनुष्य कर्मबंधनेंतुल्यान मुक्त पावता. तेंची स्वार्थान केल्लेल्या कामा निमित्त मनुष्य प्रपंचाचे हेंच बंधनेंतू सिरकून पडता. म्हणून श्री कृष्ण अर्जुनाक सांगता, हे कौंतेय, तू करचे सर्व कार्य कर्म निस्वार्थ आणि त्याग भावनेचे असो. अशी केल्ले निमित्त तू हे ऐहिक जीवनाचे कर्मबंधनेंतुल्यान मुक्ती पावता. Krishna says to Arjuna, selfless action done as an offering without any desire liberates you, but actions done for personal gain bind you to the cycle of karma. So Arjuna, act with detachment, dedicating your work to a higher purpose. आता नेक्स्ट श्लोक पळोवया. सह यज्ञा प्रजा सृष्ट्वा पुरोवाच प्रजापतिः अनेन प्रसविष्यध्वं येषवोस्त्विष्ठ कामधुक्. प्रजापती ब्रह्मान प्रजेल सृष्टी करतानाची यज्ञाची सृष्टी केला आणि सांगला की हे यज्ञे मूलक तुमकां इच्छा पूर्ती जातलें म्हूण. ह्या श्लोकांत यज्ञ म्हळ्यार होम हवन न्ही. हांगा यज्ञ म्हळ्यार त्याग, सॅक्रिफायस जावं दान दिवची बुद्धी. ब्रह्मा क्रिएटेड ह्युमन बिईंग्स अलॉंग विथ द नेचर ऑफ सॅक्रिफायस. इन फॅक्ट इट इज बिल्ट इन. आमी कसनय निस्वार्थ बुद्धीन दिल्यार मात्र आमकां जाय जाल्लेलें मेळटा. हे प्रकृती नियम. Having created mankind along with Yajna at the beginning of creation, the Creator Brahma said to them that you shall prosper by this. May this yield the enjoyment you seek. At next श्लोक पळोवया. देवान् भावयतानेन ते देवा भावयन्तु वः परस्परं भावयन्तः श्रेयः परमवाप्स्यथ. आत्ताची हाजी फुडली श्लोकांत सांगिल्ली तशी प्रजेले म्हळ्यार मनशाले दान धर्म त्याग करची बुद्धी निमित्त सर्व देवदेवता प्रसन्न जाता ती आणि तागेले उद्धार करता ती. अशी प्रजा आणि देवतांगेले म्युच्युअल कोऑपरेशना निमित्तान धर्म आणि मानवता दोन्ही समृद्ध जातात. कृष्णा एक्सप्लेन्स द प्रिन्सिपल ऑफ नॅचरल सपोर्ट बिटवीन ह्युमन अँड डिवाइन फोर्सेस ऑफ नेचर. बाय परफॉर्मिंग सेल्फलेस ॲक्शन्स अँड सॅक्रिफायसेस ह्युमन सस्टेन द कॉस्मिक ऑर्डर अँड इन टर्न forces of nature sustain humanity. This cycle ensures prosperity and spiritual advancement. आज हांगा राबुया. मुखावेले नेक्स्ट एपिसोडान पळोवया. ओम सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.